दुष्काळ निवारणाच्या निमित्तानं दरवेळी हमखास चर्चेत येणारी गोष्ट म्हणजे कृत्रिम पाऊस. ढगांवर विशिष्ट प्रकारच्या द्रव्याची फवारणी करून पाऊस पाडण्याचा हा प्रकार. मात्र या प्रयत्नांना अपेक्षित यश कधीच मिळालं नाही. मेहनत आणि पैसा वाया जाण्याबरोबरच प्रयत्न अयशस्वी झाल्याचं शल्य त्रासदायक ठरतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपलं नेमकं चुकतं कुठं याचा शोध पुण्यातील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजी द्वारे घेण्यात येणार आहे. आकाशातील ढगांचे सॅम्पल्स घेऊन त्यांचं परीक्षण करण्यात येणार आहे. वातावरणातील ढग तसेच इतर घटकांची म्हणून काही वैशिष्ट्ये असतात. त्यातली कुठली वैशिष्ट्ये पावसासाठी अनुकूल ठरू शकतात याबाबतची निरीक्षणं या संशोधनाद्वारे नोंदवण्यात येणार आहेत. क्लाउड्स जो रहते हैं वो भी रेन देते हैं, उस वो भी बारिश देते हैं, और जो सीडिंग के बाद जो बारिश आता है उसका सेपरेशन करना बहुत मुश्किल है. तो सीडिंग से जितना ज़्यादा बारिश कर सक लाइक वी कैन गेट मोर रेन ड्यू टू द क्लाउड सीडिंग दैट वी हैव टू इन्वेस्टिगेट. या प्रकल्पाची संपूर्ण आखणी झाली असून 2017 ते 2020 या 3 वर्षात हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. 15 ते 20 संशोधकांची टीम यात सहभागी होणार आहे. यासाठी अत्याधुनिक रडार यंत्रणा तसंच विमानाचा वापर करण्यात येणार आहे. 3 साल के लिए एक प्रोग्राम बना रहे, उसमें हम लोग इसके ऊपर लाइक डिटेल स्टडी करेंगे, और उसमें से जो इन्फॉर्मेशन मिलेंगे वो इस इलाके में एक यूनिक इन्फॉर्मेशन रहेगा. वो क्लाउड सीडिंग के लिए बहुत अच्छा इन्फॉर्मेशन होगा. कृत्रिम पाऊस हा प्रयोग जगात नवा नाही, मात्र त्याचं यशापयश त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. त्यामुळे 3 वर्षाच्या प्रयोगाअंती IITM च्या हाती ठोस निष्कर्ष हाती लागल्यास संशोधनाच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प मैलाचा दगड ठरू शकतो. अरुण म्हेत्रे, झी मीडिया, पुणे. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.